बारावीच्या विद्यार्थ्यांना भागाकार जमत नाही असा अजब प्रकार समोर आलाय. 68% विद्यार्थ्यांना भागाकार येत नसल्याचं चित्र आहे. 10वीतील अनेकांना मराठीचे पुस्तकं वाचता येत नसल्याचं विदारक चित्र. हे 14 ते 18 वयोगटातील शैक्षणिक नोंदणीचे प्रमाण 86.6% असरच्या अहवालात शैक्षणिक अधोगतीचं चित्र हे समोर आलं. देशभरातील शैक्षणिक स्थिती मांडणाऱ्या असर या सर्वेक्षणातून यंदाही राज्यातील शैक्षणिक अधोगतीचे चित्र समोर आले. 12वीच्या स्तराचे शिक्षण घेणे हे अपेक्षित असलेल्या साधारण 68% विद्यार्थ्यांना भागाकार करता आलेले नाही. तसेच 10वीतील अनेकांना मराठीचे पुस्तक वाचता येत नसल्याचं विदारक चित्र समोर आलं. इंग्रजीतील सोपी वाक्य सुमारे 39% विद्यार्थ्यांना वाचता आली नाहीत. प्रथम एज्युकेशन फाउंडेशनने देशभर केलेल्या ॲन्युअल स्टेटस ऑफ एज्युकेशन या सर्वेक्षणाचे निष्कर्ष बुधवारी जाहीर करण्यात आले. त्यातून ही माहिती समोर आली. यंदा राज्यातील फक्त नांदेड जिल्ह्यातच हे सर्वेक्षण करण्यात आलं. दरम्यान असरच्या अहवालात नेमकं काय आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 12वीतील 68% विद्यार्थ्यांना भागाकार येत नाही अशा प्रकारचा अजब दावा या अहवालातून करण्यात आला. 39% विद्यार्थ्यांना इंग्रजीची सोपी वाक्य ही वाचता आलेली नाहीत. 10वीतील अनेकांना मराठीचे पुस्तक वाचता येत नाही असं विदारक चित्र या अहवालातून समोर आलंय. 14 ते 18 वयोगटातील शैक्षणिक नोंदणीचे प्रमाण 86.6% 13.6% विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक शिक्षणाकडे पाठ असल्याचंही या अहवालातून समोर आलंय. 12वीतील 68% विद्यार्थ्यांना मात्र भागाकार येत नाही असा अजब प्रकार समोर आलाय. 5.6% मुलांची व्यावसायिक अभ्यासक्रमाला पसंती आहे ते देखील यातून स्पष्ट होत आहे. 90% मुलांच्या घरी स्मार्टफोन आहे. 80% युवकांकडून मनोरंजनासाठी मोबाईलचा वापर केला जातो. 5.6% मुलांची व्यावसायिक अभ्यासक्रमाला पसंती असल्याचं समोर आलं. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.